नमस्कार, मी दीपाली तुमचं माझ्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते। आज आपण पालकची पुरी कसे करतात ते पाहणार आहोत। आणि चला तर साहित्य पाहूया काय काय लागतं। इथे मी 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। इथे मी तीळ घेतलेले आहे, चवीनुसार मीठ आहे, हळद आहे, पालक घेतलेला आहे 1 जुडी, मी कोथिंबीर घेतलेला आहे, थोडंसं मी कोथिंबीर घेतलेलं आहे। आणि इथे मी लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची 3 घेतलेला आहे, त्याचप्रमाणे अद्रक 1 घेतलेला आहे आणि ओवा आणि जिरं घेतलेलं आहे। आपण सर्वप्रथम ओवा, जिरं आणि हे सगळे जिन्नस एकत्र बारीक करणार आहोत। त्याच्यानंतर आपण पालक बारीक करणार आहोत। त्याच्यामध्ये मी जिरं आणि ओवा घालून घेते। लसूण आहेत 10-12, हिरवी मिरची 3 घातलेलं आहे आणि अद्रक थोडं मी घातलेलं आहे। आपण अद्रक कापून घेणार आहोत। अद्रकचं वरचं मी सगळं भाग काढून घेतलेला आहे। आता आपण हे बारीक करून घेऊया। आपलं हे बारीक केल्यावर अशा पद्धतीने दिसेल। आता आपण ह्यातच पालक वगैरे घालून घेऊया। त्याच्यामध्ये आता आपण पालक आणि कोथिंबीर घालून घेऊया। चिरून घातलं तरी चालेल, नाही चिरलं तरी चालेल, चिरून नाही घालणार, आपण मोडून घालूया अशा पद्धतीने आणि मग बारीक करूया। पाणी नाही घालायचं सुरुवातीला। आपलं हे अशा पद्धतीने दिसेल। आता आपण गुडलेले पालक पण घालून घेऊया त्यामध्ये। त्यात थोडंसं मी पाणी घालून बारीक केलेलं आहे। इथे मी हे सगळं पीठ ह्याच्यामध्ये घालून घेते। आता आपण तीळ, हळद, चवीनुसार मीठ हे सगळं आपण एकत्र करून घेऊया। आणि आपलं हे वाटण ह्याच्यामध्ये घालून घेऊया। आहे त्याला एका भांड्यामध्ये काढून 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहे। थोडंसं आपण वरनं तेल लावून घेऊया। थोडं वरनं आपण तेल लावून घेऊया, ठेवूया। 10 मिनिटं झालेली आहेत। आता मी थोडंसं पीठ घेते आणि पुरी लाटायला चालू करूया। मी तेल गरम करायला पण ठेवलेलं आहे। आणि इथं मी पीठ लावायला आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। शक्य तितकं कमी लावायचं, म्हणजे आपलं तेल खराब होणार नाही। नाहीतर तुम्ही तेल लावून पण करू शकता। आपण ह्याच्यावर थोडंसं तीळ पण लावणार आहोत, जास्त नाही, थोडंसं। तेल पण गरम झालं, आपण तळून घेऊया। इथं आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे। त्याच्यामध्ये मी घालते थोडंसं, सावकाश घालायचं। आपली पुरी फुगली की मग आपण पलटी करणार आहोत। आपली ही पुरी झालेली आहे। आणखीन एक करून घेते। आपले हे गरमागरम
पालक पुरी करून तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्कीच माझ्याबरोबर शेअर करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.